आणि मग शिवाजी महाराजांच्याबद्दल सांगतायत, सकल सुखाचा त्याग करुणी साधीचे तो योग, राज्य साधनेची लगबग कैसी केली. हो, एका शब्दात त्यांनी शिवाजी महाराजांचं 50 वर्षाचं श्रेय मांडलं की राज्य साधनेची लगबग कैसी केली त्यांनी. मग शिवरायाचे 8वावे रूप, शिवरायाचा 8वावा प्रताप, शिवरायाचा 8वावा साक्षेप भूमंडळ, शिवरायाचे कैसे बोलणे, शिवरायाचे कैसे चालणे, शिवरायाची सलगी देणे कैसी असे, शिवरायासी आठवावे जीवित तृणवत मानावे, इहलोकी परलोकी राहावे कीर्तिरूपे. पुढचे भयानक शब्द आहेत, बंदुकीच्या गोळीसारखे येणार आहेत. याहुनी करावे विशेष तरीच म्हणवावे पुरुष, या परते आता विशेष काय यावे. पौरुष म्हणजे काय ते सांगतायत सगळ्यात.